नमस्कार, रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी इकडची एक एकदम फेमस ब्रेकफास्ट रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि ते म्हणजे सान्ना। हे सान्ना आपल्या इडली सारखं असतं, पण मजा म्हणजे यात असते ताडी। ही ताडी अशी दिसते आणि ताडाच्या झाडापासून ही मिळते आणि त्याच्याबरोबर आपण घेतलं आहे तांदळाचं पीठ। हे पीठ म्हणजे थोडं जाडसर असतं, अगदी रांगोळीसारखं। ह्याला घावनाचं पीठ म्हणतात। या सान्नासाठी जे बॅटर लागतं ते मी ऑलरेडी रेडी करून ठेवलेलं आहे। यासाठी मी 3 कप पीठ घेतलेलं आहे तांदळाचं आणि 4 कप ताडी घेतली आहे। हे बॅटर कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवते। तर या बॅटरसाठी मी काय केलं तर तांदळाचं पीठ आणि ताडी हे छान मिक्स केलं आणि रात्रभर फर्मेंट होण्याकरता ठेवून दिलं आणि सकाळी हे असं दिसतं। इडलीचं आपलं पीठ असतं ना तसंच, त्याला एक अगदी छान ताडीचा वास येतो आणि जेव्हा आपण हे चुलीवर करतो ना त्यावेळेला त्याला एक छान स्मोकी फ्लेवर येतो। येस, आज मी हे चुलीवर करणार आहे। तुम्ही या बॅटर पासून डायरेक्टली सान्ना बनवू शकता, पण इथे बोर्डीमध्ये ह्याला आणखीन थोडा फ्लेवर स्वाद द्यायला आम्ही आणखीन काही पदार्थ त्यात ऍड करतो। सुरुवातीला आपण घेणार आहोत आलं लसणाची पेस्ट। हे मी 1.5 टीस्पून घेणार आहे। यानंतर आपण घालणार आहोत मिरची कोथिंबीरीची पेस्ट, ती पण 1.5 टीस्पून। ताडीमुळे या बॅटरला थोडासा आंबटपणा येतो, तो बॅलन्स करायला मी यात घालणार आहे गूळ। पाव वाटी गूळ घेतला आहे आणि किसून घेतला आहे तो। आणि आता मी यात घालणार आहे 2 टीस्पून मीठ। आता हे आपण छान मिक्स करून घेऊया। आता हे बॅटर आपण बाजूला ठेवूया आणि चूल पेटवायला घेऊया। खूप दिवसांनी चूल लावणार आहे त्यामुळे जरा टेन्शन येतंय। इथे मी इडलीचं स्टीमर घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे खालून मी राख लावलेली आहे, म्हणजे ते काळं पडणार नाही। यात मी पाणी घातलं आहे आणि ते गरम पण झालेलं आहे आणि यात आपण लावणार आहोत सान्ना। तर त्याकरता मी एक प्लेट घेतली आहे आणि यात आपण घालणार आहोत थोडंसं तेल। हे आपण ग्रीस करून घेऊया आणि यात आपण आपलं सान्नाचं बॅटर घालूया। हे थोडं मिक्स करून घेऊया। ही प्लेट साधारण हाफ आपण भरून घेऊया। आता हे बॅटर आपण स्टीम करत ठेवूया साधारण 20 ते 25 मिनिटं, कारण चुलीवर आहे ना मग थोडा वेळ लागेल। पंचवीस मिनिटं झाली आहेत, आपण बघूया आपलं सान्ना रेडी झालंय का। आता हे सान्ना आपलं रेडी झालेलं आहे आणि वास पण खूप छान येतो आहे। हे मी काढून घेणार आहे, पण गार करण्याकरता इथे एका ताटात मी पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घेतलेलं आहे। तर हे सान्न्याचं प्लेट जी आहे ती आपण ह्या पाण्यात ठेवूया आणि आता हे गार होऊन देऊया। आपलं सान्ना थंड झालेलं आहे, आता ते आपण कट करून घेऊया। हे आपण छान केळीच्या पानावरती सर्व करूया। हे सान्ना नुसतं खायला खूप छान लागतं, पण आमच्याकडे बोर्डीला आम्ही हे गुळाच्या चहा बरोबर खातो आणि ते खूपच छान लागतं। तर अशाच बोर्डीच्या छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल।